सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ढोकळा. तर ढोकळा वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर मी आज बेसनचा ढोकळा न बनवता ढोकळा मी आज बनवणार आहे डाळ आणि तांदूळचा. तर डाळ आणि तांदूळपासून मी आज ढोकळा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही रेसिपी थोडीशी लेट होते, म्हणजे थोडासा वेळ लागतो, पण ही रेसिपी खूप छान टेस्टी आणि खमंग अशी बनणार आहे. तर थोडीशी वेळ खाऊ आहे, पण भन्नाट अशी ही रेसिपी बनणार आहे आणि टेस्टी पण बनणार आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे ढोकळे आपण खातोच, पण हा ढोकळा तुम्ही कधी खाल्ला नसेल तर हा ढोकळा नक्की ट्राय करा आणि खाऊन मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग आता आपण ढोकळा बनवण्यास सुरुवात करूया. तर ढोकळा बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे चणा डाळ. तर इथे चणा डाळ मी 1 वाटी घेतलेली आहे आणि 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ साधाच आहे, जो राशनचा तांदूळ असतो तोच इथे मी घेतलेला आहे. तर 2 वाटी तांदळाला 1 वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तर डाळीपेक्षा जास्त तांदूळ इथे घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. तर पॉलिश केलेल्या डाळी असतात किंवा तांदळाला वरती पावडर लावलेली असते, त्याच्यामुळे आपण डाळ तांदूळ स्वच्छ असा धुवूनच घ्यायचा आहे. तर 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळ घेतलेली आहे, हे प्रमाण तुम्ही लक्षात घ्या. तर खूप काही अवघड नाही, फक्त डाळ आणि तांदूळ भिजवण्यासाठी वेळ लागतो, म्हणून ही जरा वेळखाऊ रेसिपी आहे. तर खूप छान अशी ही रेसिपी बनणार आहे. आणि तर आता हे डाळ आणि तांदूळ एकत्र 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी स्वच्छ डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर आता डाळ तांदूळ मध्ये आपण पाणी घालूया. तर 2 ते 3 ग्लास इथे पाणी घालायचं आहे. डाळ आणि तांदूळ छान भिजलं पाहिजे. तर मी रात्रभर हे डाळ तांदूळ भिजत घालणार आहे. तुम्ही 5 ते 7 तासही भिजू घालू शकता. तर मी रात्रभर भिजू घालत आहे. तर दुसऱ्या दिवशी मी इथे बघत आहे उघडून, तर डाळ आणि तांदूळ छान भिजलेली आहे रात्रभर. तर बघू शकता मस्त डाळ फुललेली आहे. तर या डाळीमधील पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर आता या डाळीचं आपण छान वाटण करून घेणार आहोत. तर मिक्सरचं भांडं लागणार आहे आपल्याला. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ घालूया. तर डाळ तांदूळ घालतेवेळी थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण की पाणी घातल्यानंतर जास्त पातळ बॅटर होईल. थोडं पाणी घालायचं आहे, रवाळ असं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. तर थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तर आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघू शकता हे छान असं बारीक झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचं आहे, रवाळ असं. जसं आपण इडलीचं पीठ बारीक करतो तसंच हे पीठ आपल्याला बारीक करायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व आपण डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक करून घेऊया. तर मस्त असं हे डाळ तांदूळ भिजल्यामुळे रवाळ असं वाटण होत आहे. तर सर्व इथे मी डाळ तांदूळ वाटून घेतलेली आहे मिक्सरला. तर बघू शकता रवाळ झालेली आहे. तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला डाळ तांदूळची पाहिजे. तर याच्यामध्ये मी आता घालत आहे लिंबू सत्व. तर हाफ चमच्यामधील पण मी इथे थोडंसंच अगदी घेतलेलं आहे लिंबू सत्व. आणि इथे थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ. तर लक्षात घ्या, हळद जास्त घालायची नाही. तर आपण आता हे मिक्स करून घेऊया. जर लिंबू सत्व नसेल तर तुमच्याकडे, तर तुम्ही इथे लिंबू रस वापरू शकता किंवा दही वापरू शकता. तर आता हे मिक्स करून घेऊया. आणि नंतर आपण इथे 2 चमचे साखर घालायची आहे. तर इथे मी तेल घातलेलं होतं 2 चमचे. तर तेल घालतेवेळी माझा व्हिडिओ बंद होता, त्याच्यामुळे ते दाखवू शकले नाही. तर आता आपण तेल, साखर, लिंबू सत्व, मीठ आणि हळद हे घातलेलं आहे. तर मिक्स करून घेऊया आणि अर्धा तास छान असं हे भिजू देऊया. अजून आपल्याला हे थोडंसं भिजवायचं आहे. 15 मिनिटे किंवा अर्धा तासही चालेल. तर बघू शकता पीठ छान फुललेलं आहे आणि कलर पण बदललेला आहे. तर हळद थोडीशी घातलेली होती, तर हळद थोडीशीच घाला. हळद जास्त झाली तर सोडा, आणि हळद एकत्र आली तर रेडनेसपणा येतो मध्ये मध्ये ढोकळ्यामध्ये, त्यामुळे हळद थोडीशीच घालायची आहे. तर ही छोटीशी टीप तुम्ही लक्षात घ्या.
तर आता छान पीठ असं फुललेलं आहे. तर जेव्हा आपण ढोकळा बनवायला घेतो तेव्हाच आपल्याला इथे सोडा वापरायचा आहे. तर छोटासा चमचा मी जो पोह्याचा असतो तो अर्धा चमचा इथे मी सोडा घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालूया आणि आपल्याला हे पटकन मिक्स करायचं आहे. तर आता हे आपलं मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने एकाच दिशेने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तोपर्यंत तिकडे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ढोकळा वाफवण्यासाठी. तर पाणी आधी वाफवायला ठेवणं गरजेचं आहे, कारण की सोडा घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे ढोकळा. तर जास्त वेळ सोडा घातल्यानंतर बाहेर ठेवू नका डबा. तर इथे मी केक टीन घेतलेला आहे. तुम्ही इथे स्टीलची थाळी पण घेऊ शकता. तर इथे मी केक टीनला तेल लावून घेते. तर या केक टीनमध्ये मी ढोकळ्याचं बॅटर घालणार आहे. तुम्ही स्टीलची थाळीही घेऊ शकता, त्याला तेल लावून त्याच्यामध्ये बॅटर घालू शकता. तर इथे आपण सर्व बॅटर घालूया. तर केक टीनमध्ये बॅटर ओतून झालेला आहे. तर आता पाण्याला उकळी आली आहे का बघूया. तर इथे पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. तर आता केक टीन आपण पातेल्यामध्ये ठेवूया. 30 ते 35 मिनिटे हा ढोकळा स्लो गॅसवरती वाफवून घेऊया. तर 35 मिनिटानंतर चेक करूया आपण ढोकळा वाफवलेला आहे का नाही, शिजला आहे का नाही बघूया. तर एका चाकूने किंवा टूथपिकने हा ढोकळा चेक करू शकता. तर ढोकळा छान वाफवलेला आहे, काढून घेऊया. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे आणि काही कढीपत्त्याची पाने आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. तर ही फोडणी छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर आता हे सर्व भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालूया. तर पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये साखर घालायची आहे आणि थोडंसं लिंबू सत्व घालायचे आहे. आंबट गोड आणि तिखट हे पाणी लागतं छान. तर आता हे उकळे आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर फोडणी तयार आहे. तर इकडे ढोकळाही आपला छान मस्त तयार झालेला आहे आणि थंड झालेला आहे, काढून घेऊया. तर केक टीन मधून मी हा ढोकळा काढलेला आहे. तर बघू शकता किती स्पंजी असा हा ढोकळा झालेला आहे. तर मस्त असा वाफवलेला आहे. तर ढोकळा आता कट करूया. तर तुम्ही कोणत्याही आकारामध्ये हा ढोकळा कट करू शकता. तर मस्त असा लुसलुशीत हा ढोकळा बनलेला आहे. सहजपणे हा कट होऊ शकतो. थोडासा वेळ लागतो, कारण की डाळ आणि तांदूळ भिजण्यास वेळ लागतो. पण हा ढोकळा मऊसूत, टेस्टी, खमंग असा लागतो. तर वरून आता ही फोडणी आपण घालूया. तर या फोडणीमुळेच आपल्या ढोकळ्याला मस्त अशी चव येणार आहे आणि खमंग लागणार आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीरने गार्निशिंग करूया आणि ओल्या नारळाचा किस वरून घालूया. तर कसा आहे आपला हा खमंग डाळ तांदूळचा ढोकळा. तर खूप छान असा ढोकळा बनलेला आहे. तर लुसलुशीत असा मऊ झालेला आहे, स्पंजी बनलेला आहे. तर एक तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता किती जाळी मस्त बनलेली आहे. जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल असा हा ढोकळा झालेला आहे. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.